अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। वेंगुर्ले तालुक्यातील निवती समुद्रामध्ये नांगरून ठेवलेल्या बोटीला बुधवारी 1 मार्च रोजी मध्यरात्री अज्ञातांनी आग लावली। येथील प्रसिद्ध मच्छी व्यावसायिक श्याम चंद्रकांत सारंग यांच्या मालकीच्या चांदणी या मिनी पर्सनेट बोटीला ही आग लावण्यात आली। या बोटीवर असलेल्या 3 इंजिन व जाळ्यांनी पेट घेतल्याने समुद्रातच आगीचा भडका उडाला। आगीत 3 इंजिन, जाळी, टीव्ही, कॅमेरा, फिश फाइंडर व लाईट सिस्टीमसह बोट जळून सुमारे 45 लाखांचे मोठे नुकसान झाले आहे। बुधवारी रात्री खोल समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या मच्छीमारांना या बोटीला आग लागल्याचे निदर्शनास आले। यावेळी त्यांनी मोबाईलवरून किनारपट्टीवर घटनेची माहिती दिली। यावेळी तात्काळ या ठिकाणचे स्थानिक मच्छीमार जमा होत व अन्य बोटींच्या साहाय्याने मच्छीमार समुद्रात गेले। यावेळी त्यांना श्याम सारंग यांच्या मालकीची बोट जळत असल्याचे लक्षात आले। दरम्यान ही बोट वारा असल्याने 7 ते 8 वाव समुद्रात गेली होती। यावेळी मच्छीमारांनी या आगीवर पाणी मारून आग विझवली, मात्र तोपर्यंत बोटीचा जास्तीत जास्त भाग व आतमधील जाळी, इंजिन व इतर साहित्य जळून खाक झाले होते। यानंतर बोट इतर बोटींच्या साहाय्याने किनाऱ्यावर आणण्यात आली। या घडलेल्या घटनेमुळे निवती श्रीरामवाडी भागात एकच खळबळ उडाली आहे। दरम्यान निवती ग्रामपंचायतच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये ही आग रात्री 1 नंतर लावल्याचे दिसून आले आहे, मात्र कोणीही संशयित काळोखामुळे कॅमेऱ्यात कैद झाले नसल्याची माहिती निवती पोलिसांनी दिली आहे। दरम्यान घटनास्थळी निवती पोलिसांनी पंचनामा करून अज्ञातांवर गुन्हा दाखल केला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।